नमस्कार, मी पूजा. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. भाद्रपद महिन्यातील अमावस्या संपली की गोव्यात नवरात्रोत्सवाला आरंभ होतो आणि कालपासून गोव्यात सर्वत्र नवरात्रोत्सव सुरू झाला आहे. नवरात्रोत्सवात गोव्यातील प्रमुख मंदिरात मखरोत्सवाचा सोहळा पार पडला. हा नवरात्रोत्सव पूर्णतः निगडीत आहे देवी दुर्गेशी. मखरोत्सव हा शिव आणि शक्तीचा सोहळा. या प्रकारचा सोहळा भारतात अन्य कुठल्याही मंदिरात होत असेल याची मला शंकाच आहे. नवरात्रोत्सव हा प्रमुखपणे देवीचाच उत्सव असला तरी गोव्यात हा उत्सव पुरुष देवांच्या मंदिरातसुद्धा साजरा केला जातो. गोवा राज्य निवडणूक आयोगाने राज्य निवडणूक आयुक्त WV रमणमूर्ती IAS यांच्या हस्ते निवडणूक आयोगाच्या पूर्णपणे सुधारित डायनामिक वेबसाईटचे अनावरण केले. या सुधारित वेबसाईटमध्ये सुव्यवस्थित आणि सरळ आराखडा, सुधारित कार्यक्षमता आणि समृद्ध सामग्री क्षेत्र यांचा अंतर्भाव आहे. दुर्गापूजेच्या मुहूर्तावर तृणमूल काँग्रेसचे फूल काँग्रेसच्या हातात देऊन राज्यात मोठी चळवळ सुरू करण्यासाठी तृणमूल काँग्रेस प्रयत्नशील आहे. कोणत्याही परिस्थितीत भाजप विरुद्ध सर्व विरोधकांची एकजूट करून यापुढे निवडणुकीला सामोर जावे लागणार आहे. काँग्रेसविना विरोधकांचे व्यासपीठ उभारले जाऊच शकत नाही, अशी घोषणा तृणमूल नेत्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी कोलकात्यामध्ये केल्यामुळे तृणमूल काँग्रेसच्या बरोबरीने राज्य विधानसभा निवडणुकीत उतरेल असे स्पष्ट संकेत मिळत आहे. त्या भागात मिळणाऱ्या प्रदेशनिष्ठ घटकांना भौगोलिक मानांकन अर्थात जिओग्राफिकल इंडिकेशन मिळते. राज्यात यापूर्वी काजू, फेनी आणि खोला मिरचीला हे मानांकन मिळाले होते, पण आता मानकुराद आंबा, गोवन काजूगर, आगशी वांगी आणि बिबिंका यांच्या मानांकनासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती विज्ञान, तंत्रज्ञान आणि पर्यावरण विभागाचे GI समन्वयक अधिकारी दिलीप परब यांनी गोमंतकला दिली. राज्याचा किनारपट्टी क्षेत्र व्यवस्थापन आराखडा मसुद्याला अंतिम स्वरूप देण्यासाठी 6 महिन्यांच्या मुदतवाढीचा राज्य सरकारने राष्ट्रीय हरित लवादाकडे केलेला अर्ज फेटाळला गेला. हा आराखडा त्वरित सादर करण्याचे निर्देश लवादाने दिले. लवादाच्या आजच्या या निर्णयामुळे सरकारची पंचाईत झाली आहे. तर या होत्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला भेट द्या आणि आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.